कशा आहेत तुम्ही सगळे? तर आफ्टर अ लॉंग टाईम मी आज व्हिडिओ करते. तर आज पण अचानक भयानक चाललं आहे एका डेस्टिनेशनवर. असं अनप्लॅन डे, कोणा सांगितलं नाही, काय नाही. तर आत्ता सकाळच्या वाजले 4:20. मी उठलो आहे 3:45 वाजता. आता निघाली स्टेशनला आलेलो. तर बघू आता काय कुठं जायचं आहे ते. आता तिथं मला जायचं ठाण्याला ट्रेन पकडायला. 5:30ची ट्रेन आहे. आता आम्हाला ठाण्याला आलेलो आहे. मी जातो 7 नंबर प्लॅटफॉर्मवर. आणि किती वाजता काही किती वाजता येणार आहे हा पत्ता नाही मला. आता 7 आणि मला एक तास पूर्ण आहे गाडी नाही. आणि बघा सकाळचं ठाणे बघा कसं दिसतं. तरी सकाळचं ठाणे होतं. आता गर्दी नाही आहे, पण 7:30-8 नंतर तिथं पाय ठेवायला जागा नसला आपल्याला. जाऊ आपण जाऊ. थोडा एन्जॉय करायचं आहे. की एक आठवडा नाही, 5 दिवस माझ्याकडे फिरायला. 5 दिवसाचं पूर्ण मस्त वातावरण करून गेलं आहे आपण. भेटू. आता आम्ही आलेलो आहे. मी आलो आहे पनवेलला. आणि रिव्हील करतो मी कुठे आलं ते. मी आता गावी चाललो जनशताब्दी एक्सप्रेसला आहे. सो गाडी थोडा 20 मिनटं लेट आहे. पनवेलला आलो आम्ही जस्ट. हे बघा D8मध्ये खूप पुढे आहे मी, जवळजवळ. तर त्या लोकांना माहिती नसेल तर त्यांना सांगू होतो. असं काय ना, आता बघू काय किती वेळ लागतो. ते 10चा टायमिंग दिला आहे चिपळूणचा. आता इथे नॉनस्टॉप चिपळूण होण्याचं सांगितलेलं आहे. बघू आता काय होते ते. आणि बघू खायला काय आलं, वडापाव वगैरे किंवा चहा वगैरे कॉफी वगैरे घेतो. आणि नंतर मग काय मध्येच क्लिप्स आले तर मग एक सिनेमॅटिक बघा तुम्ही पुढं. नुसतं मजा आहे. आता बघू थोड्या वेळानंतर निघू. तर गाईज आता आपण आलो लिवणखवटीला. तर 9 वाजले आता सकाळचे. लवकर आले. आता बघू अजून किती वेळ लागेल. 1 तास जायला अजून. 10 वाजतील, 10-10:15 वाजतील जायपर्यंत चिपळूण स्टेशनला. तिथून मग बस जी भेटेल तिथून मग आपण घरी यायचं. आणि पावसामुळे जे छोटे छोटे धबधबे असतात ना, जे आमच्यात असे येतात, ते मस्त दिसतात. आता काढले 2-3 क्लिप्स तुम्ही बघितलं असेल, बघायलाच. आणि बाकी काय नाही, एक कॉफी प्यायला थोडंसं खाल्लं आणि बसलं गाणी ऐकत. असं एकदम चिल लाईफ चाललं आपली. बघू आता पुढे अजून काय दिसतं ते आपण ते पण शूट करायचं. आणि हा लॉंग ब्लॉग होऊ शकतो झाला तर. लेट्स सी. कोणाला बसलेलो आहे. जरा गाडी लेट झाली. 2 शॉप जरा वेट घेतला क्रॉसिंगच्या कारणामुळे. आता पोचलो आहे मी. आणि एक असं आहे की मी आता बहिणीच्या रूमवर जाणार आहे, कारण की भाऊ खाली आला आहे. तर आम्ही दोघं वाटतं आता एकत्र जाणार आहे. आणि ऊन आहे इकडं चिपळूणमध्ये, चक्क ऊन. मला रोहापर्यंत पाऊस होता, रोहा मानगावपर्यंत पाऊस लागला होता. पण आता ऊन. बघू आता घरी जाऊ. खूप लागले आता, काहीतरी खाऊ. आता इथून मला जायचं भादुशेख नाक्याला. तिथं जायला मला काय भेटतं बघू आता. रिक्षा, बस बघू आता. तिथं वेळ किती लागतो इथे. तर जाऊ लवकर. एवढंच काय बघू शकत नाही, कॅपॅसिटीच नाही. आता आम्ही
वाजले 5:30. मी इकडं दिदीच्या घरी आलेलो. दिदी इथं पिंपरीला राहते म्हणून. आणि जरा खाऊन पिऊन नाश्ता करून आराम करून आता मी चाललोय. तर माझ्याबरोबर माझा भाऊ पण आहे आणि मोठी दिदी पण आहे. तर ही माझी मोठी दिदी आणि हा तिथं क्राईम पार्टनर. तर आता आम्ही इथून निघतोय घरी. आता बघू किती वाजता ते. मी आता आलोय गावात आलो. संध्याकाळी एसटी पकडली मी, कारण की आम्ही दुपारच्या एसटीने आलो पण ते भेटली नाही, त्यामुळे संध्याकाळच्या एसटीने आलो. आणि पाऊस इथं आहे. जसं सकाळी मी बोललो होतं की पाऊस नाही काय नाही ऊन आहे, असं काही नाही आहे. आमच्या गावात तर पूर्ण काळोख वगैरे केलेला आहे. पाऊस आहे इथं चांगला. आणि आता मी घरी आलो आहे. आता उद्या उठून परत बॅक टू वर्क आहे. सो आता जाऊ, थोडंसं चेंज करतो, हातपाय धुतो. आणि हा ब्लॉग इथे एंड होणार नाही. हा ब्लॉग उद्या पण कंटिन्यू राहील. उद्या आपण हातलाणीला राहणार आहे, तेही बघा. तो आतापर्यंत मी आता ठेवतो. हा गुड मॉर्निंग गाईस, कसे आहात? तर आजचा आहे डे 2. सकाळचे वाजले आहेत 7:30 वाजून गेलेले. तर सर्वप्रथम तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि काय नाही, आता उठलो आहे, ब्रश वगैरे झालेला आहे. थोडंसं खातो आणि जरा जातो शेतावर. तर अजून काही चालू नाही केलं ट्रॅक्टर, फक्त ते जे आव्हान असतं ते आता काढतात, त्याच्यानंतर काढणार. मला बोलले की तू आराम कर, तुला आम्ही बोलवतो तेव्हा तू ये. बापरे गाईस, चिखल बघा आता पडलं असतं. हां, तर आता आपण जाऊ लवकर. आणि तुम्हाला ना आमच्या घराच्या पाठचा जो व्ह्यू आहे ना तो दाखवतो. तुम्ही असं बघू शकतात. हे बघा, हे आमचं घर आहे इकडचं. आणि हे पाठची जी आहे ना, तर हा व्ह्यू आहे. म्हणजे बहुतेकांचं असं बोलतं की 50% भात लावणी झालेली आहे, काही लोकांची बाकी आहे. आमची पण आहे अजून बाकी आहे. 50% झाले, 50% आहे. यात 4-5 दिवसात होऊन जाईल. तर बघू काय कसं आहे ते. सो हा ब्लॉग बघा. आता आम्ही आहे ना नाश्ता वगैरे करून झाला आमचा. आता आम्ही चाललो आहे तिथं. इकडचं होतं तर आम्हाला काय बोलले की तुम्ही इकडे येऊ नका, जिकडे आम्ही जाणार आहे ना आता तिकडे डायरेक्ट नाश्ता वगैरे करून. सो आता इकडे ते आमचं जे होतं बाकीचं एक चोंडा होता ते कंप्लीट करून त्याला तिकडे दुसरीकडे गेले आणि तिकडं चाललो आहे. तर आता बाकी सगळे गेलं. मी आणि माझा भाऊ आहे जो आता गाडीवरून तिकडे आणणार आहे त्या साईडला. सो बघू किती मजा येते खूप. फक्त आपल्याला टाईम लागतो तेच आहे. आणि सगळे एकत्र असते की खूपच मजा येते. आता बघा हा इकडे आणि इथं आम्ही खायचं घेतलं आहे. तर आता आम्ही इथून निघतो. एक सेकंड, गाडीची चावी राहिली होती ते तर काढून निघतो. आता आम्ही डायरेक्ट तिथं भेटू, तिथं काय करतात ते बघू. मग पुढचं काय असेल तर तिथं शूट करू.
गाईज आता मी इकडं आलो शेतावर. मी जे रेनकोट असं ते आणलंच नाही, त्यामुळे मला सगळी आता ॲडजस्ट करावं लागतं आहे. पण आता मी ते काका ट्रॅक्टर चालवतात, तर ट्रॅक्टर ते बोलले की मी तुला एक राऊंड मारून देतो, म्हणजे बांध घेऊन देतो, नंतर तू घे. तो आता मी थांबलो आहे. मग तसं ते बांध घेऊन झालं की मला देणार, मी डायरेक्ट फुल भिजायला जाणार आहे. आणि आता पाऊस आलेला आहे तसं बघायला गेलं तर. मला तुम्ही नव्हता, आता पाऊस पडतो आहे. पण आता जरा असं बोलतात ना भिजावं लागणार नाही, थंडी वाजली नाही मला पण. तो झालं आता एक किती वाजले असते माहिती नाही, 11 वाजले असते जवळजवळ. आणि पाऊस जोरात पाऊस पडतोय. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा तर काका बांध घेत आहेत. अरे बांध घेतलं तर मला देणार आहेत ते. आणि पाऊस तर बघा, अरे बाबा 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 पाऊस एवढा मुसळधार पाऊस चालू आहे ना इकडं. पुढचे डोंगर वगैरे सगळे धुक्यांनी आहे ना झाकले गेलेत. हे बघा इकडं पण डोंगर आहेत भरपूर, पण ते सगळे धुक्यांनी झाकले गेलेत. आणि हे काय झालेलं आहे लावून, काय बाकी आहे आता आम्हाला. हा एक सोंडा ज्या पुढचा सोंडा आणि जे लावतायत ना ते काढतायत, तो एक सोंडा ते काढायचे आहेत. तिकडे तुम्ही बघू शकता की ते माझा भाऊ पण आहे आणि तो दुसरा भाऊ पण आहे, प्रतीक आणि प्रथमेश. दोघे पण मस्तपैकी काढतायत. आपण जाऊ त्यांच्याकडे जरा बघू काय बोलतात ते. एक सेकंड इकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. आलोच होतो. हा बघा बघतो, हे बघ देख. तर हे दोघं आहेत मस्तपैकी वन साइड कोपरा घेतला आहे. भात लावायला आहे काय. ते बाबा आहेत माझे. तर जातो तिकडे आता आम्ही. बघा एवढं सगळं काढून झालेलं आहे. जातो तिकडे. बघा काका मला बोलत आहेत, तर आपण व्हिडिओ नंतर बघू. आणि तुम्ही हा सिनेमॅटिक व्ह्यू जो आहे ना तो तुम्ही एन्जॉय करा तोपर्यंत. बाय. तर काय सकाळपासून आम्ही आहे ना तो तिकडचा एक हा 2 आणि हा 3 आता मग सकाळपासून 3 चोंडे लावून झालेत. 3 चोंडे लावून झाले. आता आम्ही वरती आलो आहे हवाला करायला. तर ह्याचा पण आता अर्धे करून झालं आहे. तर आता भाऊ चालू होतो, मग मी चालवत होतो. तर आता मी तिकडे जाऊन परत आता हे आव्हान काढायला बसणार आहे. तर तिकडे झालं, तिकडून झाल्यानंतर आता परत इकडे येणार आहे आम्ही. बघू आता कसं काय ते. बघा ह्याने आता केलं आहे. तर तो बघा तिकडे जाऊन बसला बघा कसा. तो आता तिथं आव्हान करतात. आपण पण यायचं का कंबर पण दुखायला लागली. आता सकाळपासून खूप झालं आहे. आता कॅपॅसिटी गेली आहे, संपली आहे. कॅपॅसिटी संपली आहे. आता बघू आता घरी जाऊन काय आहे काय जेवायचं कंटाळा हवा आहे. झोप आली पाहिजे तर जाऊ घरी आपण. आता तर 3-3:30 वाजले असते. जायला पाहिजे मला 5:30-6 वाजता संपर्क. तर येतो पुढं बघू काय काय. तर कायच आमचं चालू आहे अजून, म्हणजे पूर्ण भात लावणी झाला ना. आज शेवटचा दिवस असणार आहे आमचा. आता हा डे 2, 3, 3 काय माहिती नाही मला. चालू आहे, कंटिन्यू व्लॉग चालू आहे. आणि आता आम्ही आहे ना हां अरे कसं तरी आवाज येतो. आम्ही इकडं आलो जरा भाजी असते ना, त्या एक ठरबरी नावाची एक भाजी असते. अजून काय रे, अकूर नावाची एक भाजी असते. आपलं काय अजून काय रे, अजून काय टाकळा अशी एक भाजी आहे. ते आम्ही शोधतोय आणि इथं आवाज पण येते. अरे पिल्लं गाईज बघा काय काहीतरी आहे. ही बघा गाईज ही बघा उडाली. एकच पिल्लू गाईज आहे बघा. काहीतरी आहे हे. बघ रे बघ.
इथे कुठेतरी असतील. कुठे कुठे काहीच बघू, थांबा आपण बघू, काहीतरी शोध घेऊ. आवाज तर येतोय का अजून पण? हा कोंबड्या कोंबड्या टाईप काहीतरी भाई. हवं इथं आला, हवा हवं इकडे आला, हवं इकडे आला, इकडे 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 हवं इकडे इकडे खाली इथे बघ, खाली इथं. नाही तुम्हाला दिसणार तर नाही, आम्हाला पण दिसत नाही इथून. असं एक छोटसा कोंबडा टाईप आहे. हे बघ इकडून दिसेल तुम्हाला, दिसला तर. हे बघा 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 हा बघा बघा हा बघा बघा तू काय तुम्हाला दिसला तर. हे बघा हा बघा, दिसतोय का? हा बघा हा बघा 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 हा बघा, काहीतरी आहे गाईस. पण हा एवढा म्हणजे बोलतो ना आपण की एवढं एकदम मिसमरिंग प्राइस हे आहे ना. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढूसा मस्त छोटसा पिल्लू आहे. वाटतं अजून असतील 4-5 असतील, असा डाऊट असेल आम्हाला. बघू आता, जाऊ द्या त्यांना ठेवू आपण सुकात. कोकणात म्हणजे असं काय काय भेटतं शोधायला. आता इथं बघा आम्ही तर शोधतो, आम्हाला अजून भेटलं. बघा इकडे अजून एक ट्रॅक्टर आहे, बंद आहे वाटतं. हा बघा गाईस, कोणाचं तरी ट्रॅक्टर आहे. हा बघा इकडं ट्रॅक्टर आहे कोणाचं तरी. हा हिडन लोकेशन, नुसते हिडन लोकेशन आहेत. हा बघा इकडे आता हा भाजी काढतोय जी मी बघ अशी बोललो ना, रान भाजी जी आकूर. हे बघा एवढं काढून झालं त्याच्या. आता मस्तपैकी आहे ना, हा लास्ट डे असेल तर मी हा ब्लॉग माझा इथंच एंड करेल. पण अजून नाही, टाईम आहे अजून. कारण की जी लास्टची मजा आहे, खरं लावणीची मजा जी आहे, फालदुनी. म्हणजे फालदुनीचा एक असा अर्थ आहे की जो पण आपलं म्हणजे आपण जे वापरतो, म्हणजे नांगर असू ते ट्रॅक्टर, त्याचे जे आपण ते फाल असतं ज्याच्याने आपलं जे शेत उकरतं असतं ना, नांगरतं, त्याला धुवायचं असतं शेवटच्या दिवशी, जेव्हा पण आपलं पूर्ण भात लावून होतो तेव्हा. त्याच्यामुळे खूप मजा येते. चिखल विकल असं फेकतात. तर आता बघू आता काय होतं ते. तर बघू आता आपण. इथं बघायचं आम्ही सगळं सामान बिमान साईडला काढून ठेवलं. तिकडं मस्त हे सगळे हे करतात. हा बघा हा एक दुसरा आहे जो हे करतोय. आता आपण जाऊ आणि बघू काय काय होतं इथे. बाय. गायची मस्ती बघा, मस्ती बघा, गायची मस्ती बघा. जाऊ दे जाऊ दे, सोडा सोडा, हे सोडा सोडा, जाऊ दे, उठा उठ उठ. काय त्यांची तोंड बघा काय त्यांची. हे बघा, हे तोंड दाखव, हे तोंड दाखव, तोंड दाखव. गाईस कशी पडलीच बघा, जसे की गाईस बालधुनी व्हायच्या आधी यांची बालधुनी चालू आहे. हे बघा बापरे, इकडे पाणी आहे बघ, वरती आहे डबक्यात पाणी आहे बघा. बंद केला ट्रॅक्टर तो पण, काकाने बंद केला तुझ्या अप्पांनी. काहीच पालधुनी व्हायच्या आधी त्यांनी सगळे चिखल एकामेकाला लावलाय. जाऊ द्या, जातो आता आम्ही. तिथं पाणी आहे बघ. चला गाईस आता आम्ही जातो. काय दाखव, आलो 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 आलो. चला गाईस आता जातो आम्ही. काम बिमा करतो, माझं घरी जातो आता. पुढे एंड करू आपण या ब्लॉगला. मला पण लाल केलं इकडे बघा. आता काळा, जास्त काळा झाला. उचलून टाकला चप्पल कुठे बंद केलं नाही झालं काही. बघा मला उचलून टाकला आतमध्ये. पण जाऊ दे, ही पण एक मजा आहे. तर काय आता आम्ही आहे ना ते रानभाजी शोधत आलो येत इथं वरती परत. तिथून आम्ही त्या स्पॉटवरून निघालो. तिथं पुढे स्पॉट आहे एक जिथं रानभाजी भेटते. आकूर नाही काय, टाकळा. तर ते घ्यायला आलो आता. आणि दुसरं काय सांगू शकत नाही. आणि हा थोबडा बघा जरा माझा. पण मला म्हणेल की मी मुंबईतला आहे म्हणून. असे बोलत तर नाहीच,
पण म्हणेल गाडी उभी आहे ना. हां गाडी बाहेर फुल आता ट्रेकिंग टाईप चाललंय जरासं. बघा आता बघा कसा माकलाय. आणि माझ्यावर जे 2 जण होती ना गेली कोणती गाडी काय माहिती. माझ्यावर जे 2 जण होती ना प्रतीक आणि आर्यन त्यांना तुम्ही बघितलं पाहिजे होतं. असले माकलेले जसे की ते एकदम बोलतात ना मजुरासारखे काम करून असे बसले होते चिखल्यामध्ये. आणि हेनीच तर 2 वेळा त्या आर्यनला भिजवलेला. काय नाही आपलीच मजा आहे. हा तुम्ही ह्याची बघितलं असेलच कसे एकामेकांना आतमध्ये दाता बितावरून तर टाकले होते. तसं मला पण टाकलं थोडंसं पण मी ते आता धुतलं थोडंसं. माती रे माती. हा माती खाल्ली मी चक्क. काय थुकतं आता ती माझी सगळी. आता मी टाकायला काढतो दाखवतो ना टाकायची भाजी कशी असते. खाल्ली असेल 90% नाही 60-70% लोकांनी ही भाजी खाल्ली असेल आयुष्यात. कारण की गावातच खूप भेटते आणि चवीला एवढी भारी लागते ना ती टाकायच्या ऐवजी तुम्ही कशी पण खा. म्हणजे जर तुम्ही व्हेज असाल व्हेजबरोबर पण चांगली सूट होते. प्लस तुम्ही त्याच्यामध्ये हे बोलतात ना जवळा किंवा कर्दी हे टाकून पण तुम्ही तिचा एक नॉनव्हेजचा प्रकार करू शकता. हे बघा हा असा असतो टाकळा. हो का हा असा असतो टाकळा. आता हे बघा इथं आहेत काही जुने तर काही हे काय रे जुन्यानी कवळे. हां जुन्यानी कवळे. हे बघा इथं किती लागलेले आहेत. आता इथे वरती आलं थोडंसं हे वरचा एरिया आहे जिथं धनगरवाडी बोलतात त्याला. तिथं आले. आता दुसरं काय नाही बघा पायांची अवस्था हे थोबड्याची अवस्था एवढंच सांगू शकतो तुम्हाला. आता आम्ही इथं 10 मिनटं आली. 10 मिनटामध्ये बघा 10 मिनटामध्ये ना पूर्ण भरून ही काहीतरी गेलो. हां आता 10 मिनटामध्ये ना पूर्ण असे असं नाही बघा तुम्हाला केवढी भरून झाली एकदम पिशवी पॅक झाली. आता ही आता आम्ही इथून हा बघा इकडं बघतोय अजून काय भेटतंय का अजून. आता मी इथून निघतो. हा बघा अवतार बघा कसा झालाय. 4 वेळा मी अवतार बोललोय. आता घरी गेल्यावर आहे ना आजी आहे ना आम्हाला पक्के ते लाटणारे झोडणारे आम्हाला बघा फक्त. तसं आम्ही सकाळी कालच सांगितलेलं आहे कालदोनी वगैरे आहे आम्ही चिखलाबीतून बरबडून येणार आहे. काय बोलतोय काय माहिती. बघा अजून एक रान पाहिजे तर खाली एकदम असं वाटतंय ॲडव्हेंचर करायला कुठेतरी वरती डोंगरात गेलो होतो. तिथं असं कुठेतरी पाय बी सरकलाय आणि पडलं असं वाटतंय. माझं चेहरा अवतार वगैरे करून ऑफरोडिंगला गेलेलं. त्यात माझी चप्पल आहे ना एवढी बाप चप्पल आहे ना खरं तर असं वाटत पडेलच मी. कारण की ही बघा फ्लिपफ्लॉप घालून फिरतोय मी. फ्लिपफ्लॉप नाही क्रॉक्स सॉरी क्रॉक्स घालून फिरतोय मी. क्रॉक्स करून तिथे गेलो होतो आणि इथं ते माती बघा ही काय कशी ही माती पाय ठेवला पाय सरकतोय. ही परिस्थिती एवढी बिकट परिस्थिती आहे ना माझी. थोडंसं ऊन दिसलं ऊन जातो आता आम्ही इथून खाली. थांबा तुम्हाला ना खाली रस्त्यावर गेल्यावर आहे ना भेटतो. तर काय आता आम्ही आहे ना वरती गेलो होतो खाली आलो परत. तर आम्ही जवळजवळ एक 10 मिनटं वरती होतो फक्त. आणि 10 मिनटामध्ये आहे ना टाकाची जी भाजी होती ती आम्हाला हे बघा पूर्ण पिशवी एकदम फुल झाली एकदम पॅक पिशवी झाली ती भेटली आता आम्हाला. आता आम्ही इथून घरी जातो. हा बघा इकडं आम्ही बाकीचं सामान ठेवून गेलेलो कारण की कोण घेऊन जाऊ नये म्हणून. तर आता झालं सगळं. आता मी तो घरी निघतो. घरी तर आम्हाला आमची पक्की वाट लागणार आहे कारण की आहे ना आमच्या थोड्या वेळा अवतार वगैरे बोलून पहिले तर आम्हाला ओरडतीलच की काय हा अवतार केला वगैरे. सो ते बाकीचं पाठ आहेच. शिवाय आम्ही असं दररोज खातोच काही कारण असल्यामुळे पण आता जाऊ द्या. आता हा जातो आम्ही. हा ब्लॉग माझा एवढाच होता 8 जोड ब्लॉग होता. थोडासा लॉंग गेला असेल मला माहिती आहे पण खूप दिवसानंतर ब्लॉग आला तो जरा कुछ तो राडा जो बनता आहे ना. आणि हा जो ब्लॉग आहे ना फुल मस्ती माझ्यावाला होता.
खूप जडशी म्हणजे मजा केली आहे. एंडिंगला मजा झाली ती पण. सो जातो आता. नेक्स्ट ट्रेन. स्टे सेफ. पावसाचं वातावरण चालू आहे. धबधब्याला जात असाल तर तुम्ही काळजीने घेऊन जावा आणि तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी तुमच्यासाठी ऑल द बेस्ट आणि स्टे सेफ. एवढंच बोलू शकतो. बाय. टाटा. गुड बाय.